नमस्ते. चला चला चला. ले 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 ले. बाबू सारखी उचलायला लागते. आज मार्केट मध्ये आलोय. कधीपासून मम्मीला फॉलो करता? डोळे चेक करायला. डोळे चेक करायला. हे देख ते ना हिच्या पोटावर ना दिल आहे दिल. आता इथे बघा आम्ही मार्केटवरून आलेलो आहे. आता आपण दिलवाले बनवायला सुरुवात करूया. हे बघा आता कसं वाटतं सिद्धू? अरे बापरे भारी ना समंदर में आपण. नमस्ते. आज मी चांगली तयार झालेली आहे. तुम्हाला वाटत असेल मी आता तयार का झाली, तर तुम्ही माझ्या डोळ्याला चष्मा बघताय, दिसतोय नाही ना, तर मी त्याच्यासाठीच मी तयार झाली आहे. आणि हा माझा चष्मा बघा. माझ्या चष्म्यावर माझाच पाय पडला. हे बघा, एक दांडी आहे का त्याला? स्टाईल आहे, नवीन स्टाईल आहे बघा. आता ह्याला मी रिपेअरिंग करायला घेऊन जाते आहे. तुम्ही येताय का माझ्या बरोबर रिपेअरिंग करायला? तुम्हाला चष्म्याचं दुकान पण दाखवते. आमच्या विक्रोलीला आहे, चांगलं आहे. हे बघा, एक दांडी नाही आहे आणि एक दांडी आहे. आणि हा माझा आहे ना नवीन चष्मा होता, आणि त्याच्या आधी पहिला माझा जुना चष्मा होता ना, त्यांनी जरा म्हणजे भोरकट दिसतो म्हणून हा चष्मा मी ठेवलेला होता. तर काय झालं माहितीये का, हा चष्मा होता म्हणून मी आता ते 2-3 दिवस वापरला बघा, पण यांनी आहे ना एवढा क्लिअर नाही दिसत. आता मी काय करणार आहे माहितीये का, हा चष्मा मी लावून जाणार आहे आणि तो चष्मा मी माझा ओरिजिनल चष्मा आहे हा चष्मा मी रिपेअरिंगला देणार आहे. फक्त फ्रेम लावणार, काचा चांगले आहेत, फ्रेम लावणार आहे फक्त. आणि फ्रेम पण कितीची महाग आहे. किती महाग आहे? महाग आहे ते 1300-1400 रुपयाची आहे. नाही तर आपण अशी साधी घेतली तर 500-600 रुपयाला पण फ्रेम भेटते. चल जाऊया मार्केटमध्ये. तुटत नाही अशी आपण पडला, पण माझा पायच जोरात पडला तर तुटणारच ना. हा पण एक व्लॉग दिसेल तुम्हाला, आणि या निमित्ताने आम्ही काहीतरी परचेस करतोय, म्हणजे एक चांगली आणि एकदम मस्त रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी पण मी खास बाजारात जाते ते आणण्यासाठी. तुम्हाला दाखवेन, आता आणायला जाते तिथे पण दाखवेन, आणि तुम्हाला घरी आल्या रेसिपी पण बनवून दाखवेन. आणि असे सर्व हेल्थ प्रोडक्ट्स. अरे आमची दिल पण दिसली, दिल बघा, बघा दिल झोपलेली आमची. आणि जरा पाठीमा मी ते बघा, तिकडे सर्व आम्ही प्रोडक्ट ठेवलेले कोपऱ्यात आहे सर्व. हे बघा, अशी एक जागा ठेवलेली आहे त्याला. आणि इकडे घरात ठेवलं ना तर आणायला नको एक एक करून, म्हणून आम्ही इथे कोपऱ्यात सर्व बाटले ठेवलेले. जाऊया का आपण? चल आता जाऊया. दिल चल, तू तयार नाही झाली अजून. आम्ही चाललो ना, आम्हाला लेट झाला तर आम्ही आज दिलला पण घेऊन चाललो. चल बाबू चल. चला चला चला. ले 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 ले. बाबू सारखी उचलायला लागते. झोप झोप गाय कर. चला बघा, कम्फर्टेबल बस आहे तिला, असं काहीच वाटत नाही. हा तिलाच आता तिला समजली, ती पण बाहेर फिरायला चालली. बापरे, हे बघ. हा चला. 6 किलो किती, 5-8 किलो आहे मी. असू दे ना बिचारी. हेल्दी. मग दिलू कोणाची आहे? माझी आहे. जाऊया. चल, तिला पण यायचाच होता म्हणून ती बसली बघ. चल दिल. चला. आज मार्केट मध्ये आलोय. आम्ही रणपारचे सुरवे आहेत, देवळवाले सुरवे. माझ्या मामाच्या खूप छान असतात. मस्त रेसिपी बनवतात, फोटो काढा. छान बनवतात. तुम्ही कधीपासून मम्मीला फॉलो करता? 2-3 वर्ष. आणि आपण आता कुठे भेटलोय? मार्केट आम्हाला बघायचंच होतं काकीला कधीपासून. तुमची मामी दिसायची त्या, तुमची भाऊजी याची मम्मी. छान असतात व्हिडिओ दिल बाहेर येते. नाही नाही नाही, बाहेर नाही, बाहेर नाही. दिलू दिल बाहेर ये. चल बाहेर ये. ये बाहेर ये. ये बाहेर ये. ये ये ये. कुठे आली तू? तू कुठे आली?
डोळे चेक करायला. डोळे चेक करायला आली. ये देख. ते ना हिच्या पोटावर आहे ना दिल आहे दिल. हार्ट शेप आहे बघ. ही खूप YouTube वर फेमस आहे भैया. काव्याला दाखव काव्याला. बोलो. ही मांजर आहे सोनल. तिच्या नॅचरली ना पोटावर आहे ना याचं चिन्ह आहे दिलचं. युट्यूबला खूप फॉलोअर आहेत ते. दिखा क्या तेरे को? नहीं दिखाओ ना. दिखाता हूँ देख. राहुल अरे बाबू मामाने कुठे गेले? होय काय? गाड मला पाहिजे. दिल कुठे? दिल दिल दिली बघ. होय. नारळ पाणी पिते होय दिल. दोन्ही पण घेतील ना. आता हे ठेव त्याच्यात. घेतलाय ते. उद्या बघा, उद्या 4 वाजता बघा. हे बघा हे काय काय झालंय. दिल्ली नाही केलंय, दुसऱ्या मंत्र्यांनी केलंय. मी दिल्ली नाही केलेलं आहे. चल घे. तुला वजन जास्त आहे. दिलचं वजन किती आहे? 5 किलो. प्रसाद. आता इथे बघा आम्ही मार्केटवरून आलेलो आहे. हे सिद्धू आणि मम्मी. आणि सर्वात आता इम्पॉर्टंट तुम्हाला एक दाखवतो. आता इथे आली दिल बंद आहे बघा. आता जेव्हा दिलला उघडणार ना, दिल आली घरी. आली माझी बाबू घरी. या बाहेर या बाहेर या बाहेर या बाहेर या बाहेर. हा. आणि जाऊन काय करणार मम्मी ती? बर. आता तिला भूक लागली असेल. हा. आली म्हणते आता सांगते घरात मी आली म्हणून. आता बनवूया का रेसिपी? चल आता आधी पहिले हातपाय धुवूया. सिद्धू तुला माहिती कोणती रेसिपी बनते आज? नाही माहिती. नारळ पाणी घेतलं थोडा मला माहिती. त्याचीच रेसिपी आपण बघूया. जराशी फिरून आली पण आणि तिला भूक पण लागली बघा. काय खाते दिल? दिलला सर्व बाहेर विचारतात काय खाते दाखव. दाखव. नानी खाते कॅट फूड. आमचे दिलचे फॅन आहेत बाहेर है ना सिद्धू? दिलचे फॅन खूप आहेत ना. आज किती वेळ भेटला आपल्याला. नमस्ते. आज काय बनवतो सिद्धू? आज आपण हे काय बघायलाच माहिती नाही काय बनवायचंय ते. आज आपण सर्वात फेमस रेसिपी, मोहम्मद अली रोड सर्वांना माहितीच असेल. तिकडे सर्वात फेमस रेसिपी आहे दिलवाले रेसिपी. म्हणजे आपण ह्या खोबऱ्याचं, जाड खोबऱ्याचं एवढं सर्व साहित्य टाकून आपण जी रेसिपी बनवणार त्याला त्यांनी दिलवाले नाव दिलंय. आणि ती रेसिपी तुला माहिती मम्मी, ती एक रेसिपी ना एवढं हे रेसिपी घ्यायला गेलीस ना, हे देणार आता सिद्धूच्या हातात आणि सिद्धूकडून 150 रुपये घेणार. अरे वा. तू 150 रुपये आहेत का तुझ्या खिशामध्ये? तुला 150 रुपये दिला तरच तुला खायला मिळणार बघ. आता त्याची रेसिपी कशी, आणि ते खूप फेमस आहे मम्मी, खूप लाईन. खायला आलोय म्हणतो. हा खूप म्हणजे खूप फेमस आहे आणि खूप विकलं जातं ते, आणि ते चविष्ट आहे. तुम्ही 150 रुपये नका खर्च करू. आपण आता घरीच बघूया कसं बनवायचं ते. बघूया कसं बनवायचं ते. नारळ पाणी घेताना असा जाड मलाई खोबरा घ्यायचा. हो, या रेसिपीला जाड मलाई लागेल. जाड मलाई घ्यायचा. हा हे जाडवाला लागेल. बोलायचं जाड मलाईवाला हे पण नारळ पाणी दे. मग ते त्यांना माहिती असतं जाड मलाईवाला खोबरा आहे ना, मग ते असं देतात. आपण पतला मलाईवाला बोलला की त्याच्यामध्ये अशी चमच्यानी काढतो ना पतला मलाईनी रेसिपी होणार नाही. म्हणजे अशीच खोबऱ्याची रेसिपी होते. आता आम्ही सर्व कापून घेतोय बारीक करून घेतो. तुकडे काय करून घ्यायचे आपल्याला? मिक्सर मध्ये आहे ना लगेच वाटेल. एका नारळासाठी हे, त्या नारळासाठी ते, म्हणजे कॉमन आहेत. इथे काय काय घेतलं तोपर्यंत मी सांगू दे. सांग. बघा इकडे आम्ही 1/2 किलो साखर घेतलेली आहे. 1/2 किलो नाही साखर,
घे मजाक मस्ती हा? घे. इथे बघा पप्पूने पाव किलो साखर घेतली. पाव वाटी साखर घेतली, पाव कप साखर घेतलेली आम्ही इकडे. हा. पाव कप साखर, अर्धा कप दूध बॉईल केलेलं आणि पाव कप आपले काजू. म्हणजे बघा अजून त्याच्यावरची मेन वस्तू आपण काढायची आहे फ्रीज मधून. ही आहे ती अमूल फ्रेश क्रीम. अजून पण एक आहे. हा अजून पण एक बर्फ लागणार आपल्याला. हे पण सेम आहे बघा. पाव कप अर्धा कप हे आपले इन्ग्रेडियंट्स. हे दोन रेसिपी आहेत. 2 नारळाचे 2 रेसिपी. या नारळासाठी आणि त्या नारळासाठी. हा असं हा तुम्हाला एकच पाहिजे असेल ना, एक नारळ आणला ना तुम्ही नारळ पाणी, तर एकासाठी एवढं पाव वापरायचं. कप साखर, पाव कप काजू, अर्धा कप बॉइल्ड दूध. हा. आपल्याला फ्रेश भेटणार खायला. आणि आपल्या घरामध्ये एकदम स्वच्छ. चला की कटिंग झालेली आहे. आणि ही रेसिपी नारळ पाणी आणायला आपली दिल पण आलेली. हो दिलला किती जण आज भेटले आता माहितीये. दिल बघा आमची कशी बसली आहे तिकडे. दिल दिलची आज मज्जा. दिलला किती माणसं भेटले. आता आपण दिलवाले बनवायला सुरुवात करूया. आता मलेचे तुकडे बघा बारीक केले. एका नारळाची ही आणि दुसऱ्या नारळाची. हा. आपण पहिले एकाच बनवून घेऊया. एकाच बनवूया. फर्स्ट इन्ग्रेडियंट गेलं. सेकंड इन्ग्रेडियंट काजू. पाव कप काजू मुले जरा थिकनेस येईल ना मी त्याला अजून. साखर पाव कप, त्यामुळे थोडं गोड होईल. गोड जरा. तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त पावडर शुगर किंवा मिल्क मेड सुद्धा वापरू शकता. हा. आता इथे दूध अर्धा कप. अर्धा लिटर बोल. तू बोलला हा, अर्धा तू लिटर. तूच मी बोलत थोडी होती. बोलले. तू बोलत होती अर्धा आता तू लिटर. बोलला म्हणून मी बोलले. आता कसं आता आपण याच्यामध्ये हे आपण बर्फ टाकूया थोडासा. 8-10 क्यूब टाकलेले आहेत आपण. हा. आता आपण मिक्सरला लावूया. येस. झालं का बघूया आधी बारीक. येस. झालंय वाटतं ना. चमचा बघूया चमचा. हो बरोबर घट्ट बरोबर झालं. झालं. असंच घट्ट पाहिजे. चला आता आपण ओतूया त्याच्यात. हा. आता एक आपलं वाटून झालाय. आता हे दुसरा. हे बघा किती भारी दिसते खोबऱ्यातून. बघा हे बघा थिक पण एकदम. फर्स्ट इन्ग्रेडियंट, सेकंड इन्ग्रेडियंट काजू, पाव कप साखर, अर्धा कप आपल्याला दूध. बॉइल्ड दूध. कच्चा नाही बॉइल्ड दूध आहे हा. हा. आता ह्याच्यात आपल्याला बर्फ टाकायचा. हे आपलं बर्फ. हा. चला म्हणजे वरून पाणी टाकायची गरज नाही. आता आपण ग्राइंड करूया. चला इथे आपलं ग्राइंड झालेलं आहे. चला आपला दुसरा आणा नारळ. सर्व करा त्याच्यात. होत मम्मी. वा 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 अशी थिकनेस पाहिजे. आणि एवढं उरलेलं आहे. हा. तो छोटा नारळ आहे ना. हे मार्केटमध्ये बाजारात आपल्याला देत नाही पण आपण घरी खाऊ शकतो. है ना. हा. हे किती एक्स्ट्रा झालंय बघ. हा. आणि दोन्ही भरलेले आहेत. आता पुढची प्रोसिजर काय मम्मी. पुढची प्रोसिजर तुकडा काजू घ्यायचे आपले. वा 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 वा. आता आता त्याचा पुढचा. प्रथा एक ह्याला एक प्रथा आहे. इम्पॉर्टंट प्रथा आहे. हा. ती प्रथा केल्याशिवाय ही रेसिपी सक्सेसफुल नाही होत. नाही होत. आणि ती प्रथा अशीच नसते. स्टाईलनी करायला लागते ती. आता ती जरा स्टाईल मी मारून दाखवतो. आता बघा इथे आपलं तयार झालंय. पण हे अजून एक प्रोसेस करायची आहे. त्याच्याशिवाय ते कम्प्लीट नाही होणार. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. जराचं कापलं. हा. बस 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 झालं. बस भरपूर झालं. झालं. हा. आता आपण दाखवूया आता प्रथा काय याची. त्याची आता प्रथा आहे ती तू दाखव. दाखवतो आता. चल. आता आपण याची मेन प्रथा जी आहे ना त्याच्याशिवाय रेसिपी कम्प्लीट होत नाही. ते आपण करून दाखवूया आता तुम्हाला. मी पण फर्स्ट टाइम ट्राय करते. करू चालू. हा, कर. हा. पडते का बघूया. पडते. करू चालू. हा.
हे असं करायला लागतं जरा, स्टाईल आहे जी. अरे बापरे. आता बघा रेसिपी बघा, जरा वेस्ट गेली पण आपलं नवीन असतं ना. हा. हे बघा आता कसं वाटतं सिद्धू, अरे बापरे. भारी ना. समंदर में आपण ऑलमोस्ट पूर्ण इकडे बघ, ऑलमोस्ट पूर्ण आपण अर्धी संपवलेली इकडे फ्रेश केली. हा. वा. चला आता टेस्ट करून दाखवूया. जास्त काही वेस्ट गेली नाही, परत कमेंट करू नका नाही तर म्हणणार वेस्ट गेली जास्त. वेस्ट तेवढी गेली. गेली. त्याच्यामुळे इकडे दाखव, हे बघ त्याच्यामुळे ना ही रेसिपी बघा किती अट्रॅक्टिव्ह वाटते हा. बघा. आणि तेच आपण जर वरतून टाकलं असतं ना तर त्याला एवढी शोभा नाही आली असती, शो नाही आला असतं ना. है ना. काय वाटते बघ ना ते. भारी वाटतंय ना. हा. आता काय लास्ट स्टेप, आम्ही 3 जण राईट, 1 चमचा 2 3 4 करूया. चला तुम्ही पण या. आता हा त्यांच्यासाठी. हा. आता इथे आपली मोहम्मद अलीची सर्वात फेमस रेसिपी एकदम रेडी आहे. याला म्हणतात दिलवाले रेसिपी. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. चलो मेरे पीछे पीछे आओ. चलो. बघा सेल्फी मोडवर आणि हे पण आहे. या. आता आपण टेस्टिंग कुठे करतो, समोर. बसा. आता इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. ही मोहम्मद अली रोडला ह्याला दिलवाले म्हणतात. जर गेला तर 150 रुपये घेऊन जाऊन तिकडे विकत घ्या, नाही तर आपल्या स्वस्तात घरी बनवा. 50 रुपयात काम होतो. 50 रुपये नाही, नारळ पाणी 50 रुपये मग. हा, म्हणजे नारळ पाणी तरी 50 रुपये, त्याशिवाय आपल्याला तिथे जायला गाडी भाडा पण लागतो. हा. चला आता आपण टेस्ट करूया. तर रेसिपी बघा रेडी आहे. घे मम्मी सिद्धू 1 चमचा घे, जरा मलाई पण घेऊया त्याच्या बाजूची पडलेली. मला नाही क्रीम. चला खाऊया, टेस्ट करूया. स्टार्ट. सिद्धू कशी सांग. तोंडात गेलं तर कुरकुरून गेलं. एकदम क्रीम सारखी लागते. उगाच हे एवढं म्हणजे फेमस नाही झालेली रेसिपी, काय क्रीमी फ्लेवर लागते. पूर्ण नारळ आणि त्याच्यात ते रस आहे ना पूर्ण मिळून आलाय. आणि त्याच्यात काजूची ग्रेव्ही झाली, काजूची टेस्ट येते त्याच्यात एकदम व्यवस्थित. फ्लेवर खूप जास्त आहे त्याचा काजूचा. आणि तोंडात गेलं कसं ते एकदम मस्त मिक्स मस्त होतं. वाटतंय. अजून 1 चमचा घे मम्मी खा. आणि मी तुम्हाला सांगू, एका माणसाने जर एवढं संपवलं ना तर पोट एकदम भरून जाईल. त्याबरोबर एक खाल्ली तर भूकच लागणार त्याबरोबर जी अशी मलाई आली बघा, ही बघा ही मलाई आली ना, लय भारी. आणि तुम्ही प्रमाण असाच वापरा, एवढाच वापरा. पाव कप साखर, एवढी साखर वापरा तर ती चव एकदम एकदम भारी, म्हणजे एकदम भारी झाली. त्याच्यापेक्षा जास्त पण साखर घेऊ नका, कमी पण घेऊ नका. आणि ती मलाई जी टाकायची पद्धत आहे ना ती अशी असली तर ते बोलतात ना रेसिपी बघून शोभा येते, रेसिपी बघून आपलं पोट म्हणजे बोलतो ना मस्त वाटतं. तुम्हाला टाकायची ना तर तुम्ही आतमध्ये थोडी टाकू शकता, वरतून टाकू शकता, वरून टाका. कारण आम्हाला आता तुम्हाला दाखवायचं होतं ना, म्हणून आम्ही अशी पपुनी वरून सोडली. किती भारी वाटते बघते है ना. आता त्याचं वजन किती आहे आता? खूप आहे बाबा याच्यामध्ये. आणि रेसिपी एकदम छान आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आणि हा ब्लॉग टाईप रेसिपी, ब्लॉग रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट मध्ये आणि नक्की आज आमची दिल पण फिरायला गेली होती. कसं वाटलंय नक्कीच सांगा. आणि असेच जर हवे असेल तर खाली कमेंट मध्ये सांगा. आणि रेसिपी नक्कीच बनवा, काहीतरी स्पेशल आहे. जर तुमच्या घरी कोण स्पेशल येत असेल, सिद्धू समजा तुला मी बोलवलं घरी आणि तुला जर कोणी ही रेसिपी दिली तर किती खुश होशील तू. मी तर नाचेल तिकडे. बघा ही रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला नक्कीच वाचा. शेअर करा, शेअर करा शेअर.